टॅक्स लावण्याचं कारण म्हणजे आपण जर आता पाहिलं ज्या पद्धतीनं अजित दादा असतील, पवारसाहेब असतील किंवा पूर्ण पवार कुटुंबीय असेल यांच्यावरती जे केंद्र सरकारच्या माध्यमातून ज्या काही स्वायत्त संस्था असेल, ईडी असेल, सीबीआयचा विषय असेल, या आयकर विभागाच्या माध्यमातून अनेक ठिकाणी त्या ठिकाणी छापे टाकले जातात. म्हणजे काही नसताना आज जर ती आपण पाहिलं की कुठल्याही चौकशीअंतर्गत काही त्या ठिकाणी निष्पन्न झालेलं नाही. म्हणजे फक्त आज देशाच्या राजकारणामध्ये पवारसाहेब अतिशय यशस्वीपणे काम करतात, राज्याच्या राजकारणामध्ये अजितदादा अतिशय यशस्वीपणे काम करतात. म्हणजे खऱ्या अर्थानं ही जी महाविकास आघाडी आहे हे कुठंतरी हे पवार कुटुंबियांना डिस्टर्ब करून ह्याच्या बाबतीतलं एक वेगळ्या पद्धतीचं सुडाचं राजकारण हे खरं तर भाजप सरकार करत आहे. त्यामुळं आज जर आपण पाहिलं तर अजितदादा म्हटलं तर विकासाचा महामेरू खऱ्या अर्थानं पुणे शहर असेल किंवा संपूर्ण राज्यामध्ये असेल. आज एवढं मोठं काम, एखादं काम जर स्वतः अजितदादा म्हटले तर ते कोणी त्या ठिकाणी करू शकत नाही असं होत नाही. आणि एखादं काम जर ते होणार नाही म्हटलं तर करतसुद्धा कोण नाही अशी म्हणजे पद्धत अजितदादांच्या कामाची आहे. आणि ह्याच बाबतीत आज मग आपण जर पाहिलं की आज छोट्या छोट्या गोष्टींसाठी पवार कुटुंब मग दादा असतील, ताई असतील, साहेब असतील ह्यांच्यावरती बोट दाखवलं जातं, चुकीचे आरोप केले जातात. मग त्यांचे विकास कामांच्याबद्दल का नाही या गोष्टी होत? किंवा आज सकाळी 6 वाजता ज्या पद्धतीनं अजितदादांकडे लोकांची लाईन असते, रात्री 12-1 वाजेपर्यंत दादा काम करतात, म्हणजे 5 ते 6 तासाची झोप फक्त हा जर आमचा नेता घेत असेल तर निश्चितच त्याच्यामागचं आमचं कारण तसंच आहे ना की आज आम्ही दादांचे कार्यकर्ते म्हणून, पक्षाचे खंदे समर्थक म्हणून दादांच्या बरोबर कायम त्या ठिकाणी जर असं चुकीचं होत असेल तर त्या ठिकाणी आम्ही उभे राहणार. या काही ठिकाणी तलवार दादांच्या हातात असलेला फोटो आहे त्याच्याबद्दल आक्षेप नोंदवला जातो, तुम्हाला ते आक्षेप आहे असं वाटत नाही का? नाही, बिलकुल नाही वाटत. कारण त्या ॲक्च्युली इंटरनेटवरून घेतलेल्या इमेज आहेत, त्याच्यामुळे असं काय नाही. अनेक कार्यक्रमामध्ये जर आपली संस्कृती आज तलवारीच्या बाबतीत जर आपण पाहिलं, महाराजांपासून सगळ्या बाबतीत तलवारीचा विषय, मग त्याच्यात आक्षेप आहे असं काहीच नाही आहे. म्हणजे कुठंतरी एक दिशाभूल करण्याचं काम त्या ठिकाणी होतं असं मला वाटतं. मग त्याच्यामध्ये कुठलाही आक्षेपाचा मुद्दा आम्हाला वाटत नाही. केव्हा लावली पोस्टर? पोस्टर कधी लावलेले आहेत? काय पोस्टर लावून खरं तर तुम्हाला माहीत ना, आज 10 ते 12 दिवस झाले हे फ्लेक्स त्या ठिकाणी लागले. ज्या दिवशी हे प्रकरण चालू झालं आणि संपूर्ण पुणे शहरातील कार्यकर्त्यांनी विधानभवनला दादांच्या खरं तर पाठिंब्यासाठी त्या ठिकाणी समर्थन, सगळे पुणे शहरामधील राष्ट्रवादीचे कार्यकर्ते असतील, नागरिक त्या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येने जमा झाले होते, त्याच वेळेस ते आपण त्या ठिकाणी लावले गेले. म्हणजे असं नाही आहे की काल लावले गेलेत आणि आज कुठंतरी काढायचा प्रयत्न त्या ठिकाणी बिलकुल नाही आहे. फ्लेक्स आहेत तसेच आहे आणि आम्ही कायम त्या ठिकाणी संपूर्ण अजितदादा असतील, साहेब असतील, संपूर्ण पवार कुटुंबियांच्या सोबत कायम त्या ठिकाणी असेल.